लापशीसाठीचं साहित्य बघूयात. खोबरं घेतलेलं आहे. खोबरं एवढं छोटी वाटी घेतलेली आहे एक, आणि ते अशा मध्ये कट केलं आहे अशा पीसमध्ये. त्याचं ओला नारळ आहे हा. तुम्हाला ओला नारळ अवेलेबल नसेल तर वाळलं खोबरं घेतलंही चालेल. आणि हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बेदाणे आणि बदाम असे घेतलेले आहेत. आणि अर्धी वाटी आहे साधारणतः सगळे मिळून. हे तूप घेतलेले आहे. गूळ 1 वाटी घेतलेली आहे. अर्धा चमचा वेलची पावडर आहे. ही लापशी म्हणजे गव्हाचाच प्रकार आहे. तर अशा पद्धतीने बारीक आहे एकदम. तर तुम्हाला हा गरा लापशीचा गरा म्हणतात त्याला, तर तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल ते. तर सगळ्यात पहिल्यांदा पातेलं ठेवले गॅसवर, तर ते गरम करून घेते. त्याच्यात आपण 1 वाटी गूळ मगाशी चाकूने बारीक केलेला आहे हा गूळ, तर तो 1 वाटी ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे पातेल्यामध्ये. आणि 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे ह्या वाटीमध्येच गुळाच्या. हे 3 वाट्या पाणी टाकून घेतलं आहे. आता गूळ चांगला विरघळेपर्यंत पाण्यात तर तो उकळून द्यायचा आहे. ते गूळ पूर्णपणे आपला विरघळलेला आहे पाण्यामध्ये. आता गॅस बंद करते आणि त्याच्यावर कुकर ठेवते. तर पाणी साईडला ठेवून दिलेलं आहे. आता ते गॅसवर कुकर ठेवलं आहे. कुकर गरम झाल्यावर त्याच्यात आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप साधारणतः 4 चमचे बघा, हे ते 4 चमचे तूप टाकायचं त्याच्यात. आता हे आपल्या लापशीचा गरा तो टाकून त्याच्यात परतून घ्यायचा आहे. तोही चांगला लाल कलर येईपर्यंत परतायचा आहे. तर लापशी चांगली अशी फुलेपर्यंत परतल्यावर जरा पांढरी पांढरी दिसते, तर थोडंसं आपण त्याचा लालसर कलर आणायचा आहे. आणि गुळाची लापशी म्हटलं की मोठ्यांनाही लहानांनाही चांगली, खाल्लेली चांगली म्हणजे शरीरासाठी. गुळातून लोहही मिळतं. वेलची पावडर अर्धा चमचा मगाशी सांगितल्याप्रमाणे. ओला नारळ ते स्लाइस करून घेतलेले आहेत त्याच्या ते. आणि हे मगाशी ड्रायफ्रूट अर्धी वाटी सगळं एकत्र करून सांगितलेले ते. आता हे सगळं टाकून झाले आपलं, तर आता त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. ते लापशीचा रवा पण आपला चांगला फुललेला आहे हा, आणि कलरही त्याचा ब्राऊन आलेला आहे. आता परतून झालेलं आपण. आता मगाशी आपण ते गुळाचं पाणी केलं होतं, तर ते टाकायचं त्याच्यामध्ये. आणि ते गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचं आहे, कारण की कचरा वगैरे असतो ना, तर तो गाळणीमध्ये अटकला जातो. आता हे 5 मिनिटं असंच म्हणजे कुकरचं झाकण न लावता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ओला नारळ मी आत्ता घेतलेला आहे, पण तुम्ही वाळला नारळ घेतला तरी चालेल. आणि तुम्हाला कसं टाकायचं तसं तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. कधी किसून टाकू शकता, कधी स्लाइस करून टाकू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपलं थोडंसं शिजलेलं आहे आणि उकळीही चांगली आलेली त्याला. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून कुकरच्या साधारण 2 शिट्ट्या देणार आहे त्याला. गॅस मिडियमच ठेवायचं आहे आपल्याला. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आपण उघडून बघायचे. आपली लापशी झालेली आहे बघा. ते बघायचं आता चेक करून शिजली आहे का काय. हां, हो का, पूर्ण शिजलेली आपली झालेली लापशी आपली. तर आता ती आपण काढून घेऊयात. आता ती डिशमध्ये डेकोरेशन कशी करायची आपण मग मी अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला. तर हे ड्रायफ्रूट खाली ठेवून घ्यायचे आधी. तर अशा प्रकारची वाटी घेतलेली बघा, जेणेकरून आपल्या ते लापशीला आकार गोल येईल. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या आकाराच्या वाट्या घेतल्या तरी चालतील आवडत असतील तर. अशा वाटीमध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये
आता ती लापशी झालेली आपण टाकून घेते. त्याला ते असं प्रेस करते जरा, की जेणेकरून वाटीचा आकार त्या लापशीला तयार होईल. आता ही डिश घेतली आहे आपण, डिशमध्ये लापशी घालणार आहे. तर त्याला अशी पालती घालायची आहे वाटीमध्ये आणि अशा पद्धतीने ती पालती करायची आहे. हे बघा आपली लापशी तयार झालेली आहे. ते आपण गार्निशसाठी त्याच्यावर केशर ही टाकलेली आहे. हे बघा दिसते केशर पण वरती. तर चला आपण आता एक्सपर्ट ओपिनियन घेऊया. आजची लापशीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा.